नमस्ते, गुड मॉर्निंग। आज आम्ही सकाळ सकाळ फणस करायला चाललोय, म्हणजे कोहरीची भाजी करणार आहोत आज आम्ही। सो तिथे झाड आहे तिथे आम्ही कोहरी काढून ठेवली आहे, ती आणायला जातो। ते दादानी सकाळीच काढून ठेवली। पहाटे तो जेव्हा गाडीवर गेला ना तेव्हा तिथल्या तिथे काढून ठेवली आणि तो गाडीवर गेलाय। तुम्हाला दाखवायला म्हणून आम्ही ते झाडापाशी घेतोय। काढून ठेवलाय पण तू थांब, गडी आहे तिथे, येऊ नको। एवढं सकाळच तो गेला ना तेव्हा त्याने ती कोहरी काढून ठेवली। आणि फणसाचं झाड बघा किती जवळ आहे। इकडे फणसाचं झाड आहे आणि इकडे यांचं घर आहे, जवळ आहे एकदम, जवळच आहे। आता आपण त्या झाडावरती फणस बघूया आपण आता। आणि हे गावचे रस्ते, तर या झाडाला आता कमी आहेत छोट्या हे ना, कोहरी म्हणतात। आणि ह्या साईडला फणस हा होईल आणि आपला फणस इकडे रेडी आहे। कुवरी इथे फणस आहे बघ, मोठा झाला। छोटी म्हणजे कुवरी आणि मोठा म्हणजे फणस। चला घ्या, आपलं रेडी आहे। फणसाची पण भाजी करायची आपल्याला, पण आज आपण कोहरीची भाजी करायची। आता बाबेने बघा बसायला काय घेतलंय। आता इथे हाताला पहिला मी तेल लावून घेते। तेल का लावायचं हाताला? त्याला चीक असतो ना, तो चीक लागत नाही मग। बाबा इकडे बॅकग्राऊंड म्युझिक टाकायची गरज नाही ना? सकाळ सकाळ मस्त असतं, बर्डचे आवाज येतात आहेत ना। कोयती दाखव मला, कोयती, त्याला कोयती म्हणतात ना। पहिला आपण त्याचा आउटर कव्हर काढतोय का? हा चीक येतो ना, हा हाताला चिपकतो, असं म्हणून तेल लावायचं गम सारखं, फेविकॉल सारखा। गावच्या ठिकाणी काय चिटकवायचं असेल तर हे वापरायचं मग, नाही आपल्याला चिपकेल। जर लागलं हाताला की जात नाही मग ते, म्हणून आधीच तेल लावून ठेवायचं। आणि समजा कोण विसरला तेल लावून चिकटलं तर हाताला मग काय ऑप्शन आहे? चिकटतं मग परत नंतर वरती तेल लावलं तरी पण चालतं आणि मग धुवायचं। असं आहे का? हे फणस होत होता त्याचा, गरे गरे होत होते। जराशी अशी पोय असते ना त्याची जरा कापून टाकायची थोडी मधली, आणि अशी पीस घ्यायचे आपल्याला। किती चिक, ते बघ चिक बघ, तेल लावलं तरी पण चिक येतो बघ। गळे व्हायला आले होते ना बाबे, ह्याच्यापेक्षा कोवळा पाहिजे। आता आपण तेल लावलेला पहिला ना ते असं चोळायचा, मग चीक आहे ना निघतो तो, आणि सुक्या कपड्याने पुसायचा, ओल्या कपड्याने नाही पुसायचा, आणि मग हात धुवायचे। नंतर आपण साबणाने हात धुवायचे। हे बिहाइंड द सीन बघा, असे सीन जे आपण रेसिपी मध्ये दाखवत नाही ना, सामान नेताना उठताना हे साफ करायचं। आता बाजूला कैरी पण रेडी आहे, अशी कापून घ्यायची पोळं, आणि आता ही गॅसवर शिजवायची। आता बाबे बघा तुम्ही याच्यात काय काय टाकते ती। असं किती पाण्याने धुवून घ्यायचं आहे? त्याला काही माती नसते, आता माती लागलेली असली तर, नाही तर तो आपला घर आहे ना, तो खराब नाही आहे।
पाणी टाकायचं शिजवायला. पाणी किती लागेल आपल्याला? भाजी बरोबर टाकायचं. हे बघ पाणी किती टाकलं आहे. भाजीच्या दरावरती. आणि मीठ टाकायचं. तेल चिक जायला ह्याचा तेल टाकायचं. दहा 15 मिनिटं शिजवायचं फुल गॅसवर. असं सर्व काम झाल्यावर असे साबणाने हात धुवून टाका. हा ते आपले तेलाचे हात असतात ना, आणि चीक पण असेल साबणाने ना. हात धुवून टाकायचे. आता इथे आपल्याला कैरीची चटणी बनवायची आहे. लांब जायची गरजच नाही, आपल्या दारातच हापूस आंबा आहे. आता कैरीचा आपल्याला चटणी बनवायची आहे म्हणून कैरी काढायची आहे, नाही तर हापूस आंब्याची कैरी कोण तोडत नाही. तोड आता बाबी. त्याला चीक असतो बघ. हा चीक अंगावर उडला तर चांगला नसतो. हा डाग पडतात. हा स्किन प्रॉब्लेम होतील का? हा. आता कैरीची आहे ना वरची साल काढायची आहे. आता ते आपलं साल काढायचं असतं तर इथे नाही ना, मग ते आपण आता वेलीवर काढूया. वेलीवर पातळ पातळ वरची साल काढायची. बाबी तू काय करते? चपातीचं पीठ. चपात्या करते बाबी, पीठ मळते. आता बघा साल काढली आहे पूर्ण त्याची वरची. आता आपण त्याचे तुकडे करूया. मध्ये कोय आहे ना. हा लोणचा जरा महाग असेल कारण हापूस आंब्याचा आहे. हापूस आंब्याचा लोणचा आहे ना मऊ होतो, चांगला होतो. पण आणि एक दिवस म्हणजे आज बनवलं आणि उद्या खाल्लं ना तर मस्त मुरतं. चव अजून लागते. म्हणजे टेस्टिंग उद्या करायची. नाही असं पण नाही, टेस्टिंग करूया आता आपण. उद्या मस्त मुरेल. तू आता लोणचं करणार आहेस काय चटणी करणार आहे? लोणचं म्हणजे असं मीठ मसाला टाकून तेल टाकून लोणचं करणार आहे. मी त्याला सांगितलं चटणी बनवणार आहे बाबे. चटणी आपण नंतर ह्याच्यात बघूया. चालेल. पहिला चपाती बरोबर लोणचं. हा लोणचं करूया. आता हे आपण कापून घेतले आहेत, बारीक बारीक फोडी करून घेतल्या आहेत. पहिला मीठ टाकूया आपण. मसाला आणि तेल जरा जास्त टाकायचं, चव चांगली लागते. आणि मिक्स करून घ्यायचं. झालं तयार. पटकन 2 मिनिटात पटपट तयार. हे ना उद्या खाल्लं तर अजून मुरेल आणि मस्त लागेल, चव वाढेल. हा जरा खाऊन दाखव. पहिलं तोंडाला पाणी सुटलंय ना. मस्त मस्त. आपण हे आता शिजवून घेतले हे बघा. थंड पण झाले तर. हा थंड झाले. चेचून घ्यायचे असे. असे आता इथे आपल्याला रेसिपीसाठी नारळ लागणार आहे. सर्व नॅचरली बघा कसं हे लोक करतात. हेच आपल्याला मग चुलीत कामाला येतात ना. शेंब्या ह्या नारळाच्या पेटवायला. फोडतो. जरा मी पाणी पी. तू पी. पियालो मी. तू पियाला. गोड आहे ना मस्त. आता इथे आपण सर्व भाजी कुठून घेतलेली आहे. आता याच्यात मोकळी मोकळी भाजी करून घेतली. त्याला हळद टाकूया. मसाला
गरम मसाला आणि मीठ. मिठाचा अंदाज बाबीचा एकदम मस्त आहे, बरोबर. ते मिक्स करून घेऊया. मी हे शिजवलेले पण आहेत ना. हा शिजवलेला, आता याला शिजवायचं नाही आहे. मग एक काम करू, याच्यात शेजवान चटणी टाकूया आणि भेल सारखं विकायचं भेल सारखी खाल्ली तरी पण है चालेल. ना. छान आयडिया आहे ना. हा गॅस पे केलाय, तेल टाकून घेऊया. ह्याचं खोबरं टाकायचं वरती तिथे आणि कोथिंबीर पण. सोपी आहे भाजी ना, हम्म. पण मेहनत आहे थोडी. पण थोडी फणस आणल्यापासून मेहनत आहे. हा, अशी समजा कोणी भाजी अशी करून दिली तर मग मेहनत नाही त्याला ना. मेहनत नाही. हा ह्याच्यात लसूण टाकायची तेलात. आता ह्याच्यात हे 2 मोठे कापलेले कांदे ते टाकायचे. कांदे कसे लालसर करायचे आहेत का? जास्त लाल नाही करायचे. जरासा कांदा नरम झाला ना की त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं चवीला. जास्त नाही टाकायचा, थोडासा टाकलाय. आणि मसाला पण टाकायचा जरा अर्धा चमचा असं. मसाला हिशोबाने टाका, कारण ह्याच्यात पण टाकलाय, ह्याच्यात पण टाकायचं. हा बघ कशी प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. वेगळी आहे. आता तूच भाजी म्हटली तर सर्वांना माहिती असतं, सर्व माणसं बोलणार की आम्हाला माहिती आहे, पण जी करायची पद्धत असते ना ती कोणाकोणाला माहिती नसते. वेगवेगळी. हा सर्व पद्धतीने बनवून बघा, जी आवडेल ती मग खायची. आता हे टाकूया आपण इथं. आता ती एकजीव करायची सगळी ढवलून, कांदा सर्व भाजीला लागला पाहिजे. आता एक बाबीला प्रश्न बाबीला विचार, नाही, तू पण बाबी करतो. जाणून बुजून, म्हणजे त्यांना करेक्शन होईल. हा बाबी. बाबे, आता बाबेला एक क्वेश्चन विचारतो. बाबे, तिकडे शेगडीवर चपाती का ठेवली? ते शेगडीला आधी शेवटची चपाती थांब ठेवतात. थांब का? सांग बाबी. आणि त्याला पोपी म्हणतात ना. हा पोपी म्हणतात, म्हणजे असं आपण त्याच्यावर बनवतो ना जेवण, म्हणून एक अशी तुकडा वगैरे ठेवायचा लास्टला. ही आपली ढवळून झाली. आता एक 5-1 मिनिटं जरा शिजलेली आहे ती, फक्त अशी मुरण्यासाठी 5-1 मिनिटं ठेवायची कमी गॅस करून. काय हसतो? आता आमची बाबी बघा, सर्व जे आपण जे कलेक्ट केलंय बरोबर ना, जमा केलेलं आहे. आता आंब्याच्या हे काढलं ना आपण, कैरीचं ते साली वगैरे, कोथिंबीर साफ केली, ते माडाच्या मुदात टाकायचं. मग हे सर्व त्यांचा फूड खाणं झालं ना. थोड्या दिवसांनी कुजतं मग ते. सर्वंटी नाही टाकायचं. मग हे थोड्या वेळाने तिथे पाणी असतंच ना तसं मग. आणि हा बघा, हे जे बाथरूम, आता मम्मी भांडी घासते आतमध्ये, त्याचं पाणी इकडे जाऊन नारळाच्या ह्याच्यातच जाते बरोबर. आणि ते पाईपचं कनेक्शन पण केलेलं आहे, जर पाणी असेल हे चालूच असतं पाणी पाईप आहे ना. आणि हे बघा मम्मी इकडे दिसतंय का? किचन मध्ये आहे. आज पण जेवूया का मी पानावरती? बघ इकडे पानं खूप आहेत. पानावर भाकरी खा. पानं तोडल्याने प्रॉब्लेम नाही होत ना, म्हणजे जास्त झाडाला प्रॉब्लेम नाही होत ना. तर इथे 5 मिनिटानंतर आपली भाजी बघा. 5 नाही, जरा जास्त वेळ लागतो. जास्त वेळ लागला. वाफ लागायला हवी ना. झाली आपली भाजी. झाली. आता तुझ्या मावशीसाठी आणि तुझ्यासाठी घ्या, टेस्ट करायला बघूया आपण. अरे वा, लोणचं केलेलं ते मस्त तेल आलंय, नरम पण झालेत जरा. बघणाऱ्यांना सुगंध गेला असेल, बघणाऱ्यांना तोंडाला पाणी सुटलं असेल, जसं बाबेचं सुटलंय. नाही. आणि आपल्या चपात्या गरम गरम, सर्व गरम गरम आहेत ना. होय. अरे वा. आपला सकाळचा नाश्ता आहे, फुसभाजी, फणसाची चपाती आणि कैरीचं लोणचं. ते पण ताजं ताजं बनवलेलं आता, एकदम मस्त फ्रेश. झटपट बनवलंय. जरा टेस्ट करा. भाजभाज एवढा मोठा भाजी तोडत कसा लागतोय? आता आता ना, आता परत चपाती घ्या, त्यात लोणच्याचा फोड घ्या आणि भाजी मिक्स कर. दोन्ही कॉम्बिनेशन बरोबर दिलं. मी बनवू का? नाही, मी बनवते. तू छोटी आहे ना. कशी झाली बाबी टेस्ट? मस्त मस्त झाली. बाबीनच बनवली आहे. मीच बनवली. आता इथेच आमचा सकाळचा नाश्ता चालू आहे. तुम्ही पण या आमच्या बरोबर.
खायला आपल्या या. गावच्या पद्धतीने बाबेकडे नाश्ता या करायला. खायला. ह्याला म्हणतात हेल्दी नाश्ता, हा. बरोबर ना? आणि तुम्हाला आमचा आजची रेसिपी, आजचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि बाबेकडून कोणते कोणते तुम्हाला जर कोकणातली रेसिपी पाहिजे असतील तर ते पण सांगा. बाबेला सगळं जेवण बनवता येतो. बाबे तेव्हाच बनवेल जेव्हा तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. मग अशी बाबे इकडे खात राहते बघा.